तर मित्रांनो, शुभ रात्र झाली. डायरेक्ट ब्लॉगची स्टार्टिंग, कारण की काम भरपूर होतं आज मला रे, त्यामुळे मी नाही घेतलंय. आणि इकडे चाललंय, चरण डायरेक्ट आलाय आणि उद्याची तयारी आहे. काहीतरी नवीन तुम्हाला पाहायला भेटणार आहे, जे बोललो मी. बघून तर तुम्हाला कळेलच. आणि इकडे पण आहे उद्या सकाळी शुभारंभ होणार आहे. तर हे ब्लॉग का डायरेक्टली सकाळपासून चालू असणार आहे. हे थोडासा क्लिप स्टार्टिंगला आहे ना, हे 9 वाजता येईल ब्लॉग. हा चल, तोपर्यंत आपला अच्छा ओके ठीक आहे. असेल. तर बऱ्याचशा गोष्टी आहे ना काल घेतलेले, तर उद्या काहीतरी चांगलं चालू करतोय. दोघं भाऊ मिळून सपोर्ट करा आणि भटोळीमध्ये असाल तर नक्की या. विजिट करा. तर तुम्हाला कळेल उद्याच्या ब्लॉग मध्ये. तो उद्याचा ब्लॉग जरा तडाखे पड राहणार आहे, सकाळ सकाळ लवकर. आणि बघूया काय होतंय त्या ब्लॉग मध्ये. आणि आजच्या ब्लॉग मध्ये आमच्या एवढूसच आहे, 2-3 मिनिटांचा. तर काय 2 मिनिटाचा 1 मिनिटाचा झाला, त्याला 2 मिनिटं करतो आता, थांब त्याला जरा. इकडे ही सामग्री आली, येस, इकडे पण आले. इथं प्रॉपर डिवाइड चाललंय आणि मस्त वाटाघाटी चालू आहे. कारण की माझ्या इथं त्याच्या इथं हा. वेगवेगळ्या प्रकारचे काहीतरी बनतंय. तर ते ते स्टॉल पाहायला सकाळी उठायचं पण लवकर आहे. ह्याच्यासाठी खूप धावपळ झालेली. हा. हे तर मी नवीन घेतलं, पण एंडिंगला जसं पेमेंट केलं, भावाचा कॉल बोलतोय भाई आपल्याकडे आहे, अवेलेबल झालाय, पैसे परत दे. पैसे परत. तर आपले वाचलेत पैसे 3000. 3000 जवळ भाई महाग आहे तो. पे केलं झालंय, तर आपल्याला भेटलेला आहे तो. आणि आता ही वाटाघाटी झालेली आहे. तर आता थोडं काय आहे ते उद्याच्या ब्लॉग मध्ये तुम्हाला दिसेल. तर आजचा ब्लॉग एवढूसच होता की हे आम्ही आता हे चालू करणार. उद्यापासून गणपती बाप्पा मोरया बोलून मंदिरात जाऊन ते तुम्हाला सर्व काही थोडं थोडं दिसेल. कारण की आम्ही दोघं असल्यामुळे आम्ही शूट कसा घ्यायचा हे पण आमच्या डोक्यामध्ये प्रश्न आहे. स्टँड तर लावूच, स्टँड आहे, पण बघूया आपण कसं काय. उद्या पहिला दिवस आहे काहीच, तर थोडीशी धाकधूक मला आहे. चरणला तर अजिबात नाहीये, कारण चरण एवढं हे जे करतोय ना तयारी, त्याच्यावर वाटतंय मला की चरण 100%. चायचं तर भाई मी कॉल करून आता बोललो चाय ठेवायचं. आता हे दिसतंय तर चाय समजतं ना. इकडे हे दिसतंय म्हणजे चाय समजतं. इकडे आलेला आहे. हा काहीतरी बोर्ड आहे, म्हणजे ब्लॅक आहे, म्हणजे काय लिहिलेलं नाही. ते उद्या लिहिणार त्यावर. उद्या शॉपवर तुम्हाला तिथे कळेल त्याच्यावर कुठे काय लिहायचं. तर हा ब्लॉग तोपर्यंत आलेला असेल आणि ते पण चालू झालेलं असेल. येस. तर हा जो आहे ऍक्च्युली फळा, मराठी याच्यामध्ये आपल्यामध्ये फळा बोलतात, तो लटकवायचा आहे, त्याच्यावर आम्ही लिहिणार आहे. तर आता जास्त वेळ नाही घेता, लवकर उठायचं. तर चला हे आवरूया आणि डायरेक्ट तुम्हाला उद्याच्या ब्लॉग मध्ये भेटूया. येस, तर भेटू उद्या उद्या लवकर. लवकर आता उद्यापासून लवकरच भेटायला येणार आहे. तर कसा स्ट्रगल आहे, ही लाईफ चालू झालेली आहे आता. तर बघू चला. तर तुम्ही पण या आणि उद्या भेटूच. शुभरात्री. काळजी घ्या, झोपा आता आणि विचार करा आता हे काय आहे ते.